Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. समाजातली जी काय व्यसन रूपी लागलेली कीड असा ती कीड पैस जावची आणि आमचो समाज जो असा तो समाज बऱ्या पद्धतीन रावचो। आता हे आम्ही समाज प्रबोधन करताना वेगवेगळे माध्यम वापरता आम्ही योग आणि व्यसनमुक्ती, प्रवचन आणि व्यसनमुक्ती, पर्यावरण आणि व्यसनमुक्ती। की 16व्या शतकात तुकाराम महाराजांनी एक अभंग बरयलो, वृक्षवल्ली आम्हा सोय रे। आणि आता आम्ही पळयता की कोविडाच्या खातीर जो ऑक्सिजन आमकां कमी पडटा हे केवळ आणि केवळ झाडाचे महत्व आमकां हे ऑक्सिजनासून कळटा। विशेषतः स्मशानभूमीन आम्ही वृक्षारोपण करतो। याचो अर्थ असा आसा की स्मशानभूमी ही त्याच गावची स्मशानभूमी असता। तिथले स्थानिक पंच सरपंच ते भुरगे जे आसा त्यांची काळजी घेऊ शकता। विशेषतः त्या वृक्षाची चोरी जायना, लोकांक भय असता आणि चोरी जायना, त्याका मारपाक जायना। झाड आमचे मायबाप तोडू नका लागेल पाप ही जी म्हण आसा ती आम्ही सार्थ करूया।